हाय नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर। आणि मैत्रिणींनो, आता आषाढ महिना चालू झालेला आहे, त्यामुळे आषाढ महिन्यात प्रत्येकाच्या घरी आकाड तळण्याची पद्धत आहे बघा। म्हणजे आषाढ महिन्यालाच आकाड महिनासुद्धा म्हणतात, आणि आकाड हा प्रत्येकाच्या घरी तळला जातो। आकाड स्पेशल आपण कापण्या रेसिपी आज बघणार आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा, अजिबात विसरू नका। आणि ह्या कापण्या मैत्रिणींनो कमीत कमी 8-15 दिवस खूप चांगल्या राहतात। आणि ह्या तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता किंवा नुसत्याही अशाच खाऊ शकता, खूप छान लागतात। आणि मी सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही कापण्या तयार करा, एक नंबर कापण्या तयार होणार। रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते, त्यामुळे चला रेसिपीला सुरुवात करूया। मधल्या वेळेतसुद्धा खाण्यासाठी खूप छान रेसिपी आहे। चला तर मैत्रिणींनो रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम मी एक वाटी गूळ घेतलेला आहे। गूळ वापरत असताना असा जो काळा गूळ असतो बघा, सेंद्रिय गूळ तोच वापरा, कारण त्यामुळे कापण्या खूप छान, म्हणजे टेस्ट खूप छान येते। आणि आता सगळ्यात प्रथम आपण गुळवणी तयार करून घ्यायची आहे। मी हा गूळ कट करून घेतलेला आहे, तुम्ही असा खिसूनसुद्धा घेऊ शकता। हे पहा, आपली गुळवणी तयार झालेली आहे। आणि आता गुळवणी पूर्ण गार होईपर्यंत आपण काहीही करायचं नाही। ज्यावेळी गुळवणी गार होईल त्याचवेळी आपण बाकीचं करायचं आहे। त्यानंतर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, आणि 1-3 चमचे पोहे खायच्या चमच्याने बेसन पीठ घेतलेलं आहे। त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे। त्यानंतर बडीशेप मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे। सगळ्यात आधी तिला भाजून घेतलेले आहे आणि मग मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे। ही वेलची पूड आणि सुंठ पूड, वेलची आणि सुंठ दोन्ही मी भाजून बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरला, थोडीशी साखर टाकून। त्यानंतर आपण आता एका पातेल्यात 2 अडीच पळी तेल घेणार आहे। तेल कशासाठी, तर आपल्याला कडकडीत असं मोहन आपल्या त्या पिठामध्ये घालायचं आहे, कारण की त्या मोहनामुळेच आपल्या कापण्या एकदम खुसखुशीत होणार आहे। मोहन असं धूर येऊसपर्यंत आपल्याला चांगलं शकता घ्यायचं आहे, आणि त्यानंतरच मग आपण ते झाल्यामध्ये कडलेलं घालायचं आहे। त्यामुळे काय होतं तर पीठ पूर्ण शिजलं जातं त्या तेलामध्ये। आता चमच्याच्या सहाय्याने आपण ते सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, कारण आपण हात घातला तर हाताला आपल्या चटके बसू शकतात। थोडंसं मीठ घातलेलं आहे मैत्रिणींनो मी यामध्ये, कारण कोणत्याही गोड पदार्थ तयार करत असताना थोडंसं मीठ हे घालायचंच। हे पहा, मोहन आता मी पूर्ण ते हाताने असं मिक्स करून घेतलेलं आहे, पिठाला सगळ्या चोळलेलं आहे। आणि अशी पिठाची मूठ बनली पाहिजे, अशा पद्धतीने मूठ झाली की समजायचं की तेलाचं घालायचं आहे। परफेक्ट तयार झालेलं आहे। चला तर आता आपली गुळवणीसुद्धा गार झालेली आहे, आता गाळून ती आपण पिठामध्ये घालायची आहे। आता गाळून का घालायची, तर गुळामध्ये जो कचरा असतो तो पिठामध्ये जाऊ नये, त्यासाठी आपण गुळवणी अशी गाळून घालायची आहे। आणि लागण एकदम थोडी घालून गुळाचा अंदाजामध्ये मगच गुळवणी घालायची आहे, तर पीठ आपलं पातळ होऊ शकतं। हे पीठ मळत असताना थोडं थोडंसं नाही मळायचं, घालून मगच आपण अंदाजाने सरसं मळायचं आहे, म्हणजे एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही। आता मी आणखीन थोडी गुळवणी त्यामध्ये घालून घेते, कारण की थोडीशी गुळवणी माझी कमी पडलेली आहे, पीठ असं कोरडं झालेलं आहे। आता ती घालून परत एकदा आपलं पीठ मळून झालेलं आहे, मळलेलं आहे। मळत असताना पण थोडंसं वरण आपण मळायचं, जेणेकरून परत एकदा मळायचं आहे, एकजीव होईल सगळं। आपण जे तासभर करायला आपल्याला ते सगळं एकजीव होईल अशा पद्धतीने आपण मळायचं ठेवायचं आहे। असल्यामुळे थोडं मळायला भाजून तेल जरी घातला तरी पण छान लागतं। मी घातले नाहीत, मी खसखस वापरणार आहे। थोडीशी खसखस भाजून घ्यायची आणि ती वरणं आपण लावून घ्यायची आहे। आता तेल लावून मी थोडंसं मळून घेतलेलं आहे। आणि आता चला तर पीठ आपला अर्धा तास चांगलं भिजलेलं आहे, परत एकदा त्याला चांगलं मळून घेऊया आणि त्याचे गोळे तयार करून घेऊन आपण लाटून घेऊया। लाटताना जिभात तेल किंवा पीठ काहीही लावावं लागत नाही, कारण आपण मळतानाच घट्ट मळलेला असल्यामुळे अजिबात त्याला काहीही लावावं लागत नाही। असं आपण त्याची एक चपाती लाटून घ्यायची आहे, आणि चपाती लाटून घेऊन मग त्यानंतर आपण थोडीशी त्याच्यावर खसखस भरभरायची आहे,
आणि खसखस भुरभुरल्यानंतर परत लाटण्याच्या सहाय्याने लाटून घ्यायचं. म्हणजे ह्या बाजूने आणि त्या बाजूने दोन्ही बाजूने आपण खसखस लावायचे आहे आणि दोन्ही बाजूने मग लाटून घेऊन नंतर चिरून घ्यायचं आहे. शंकरपाळीचा आकार देऊन चिरून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने खसखस लावल्यानंतर का लाटून घ्यायचं, तर खसखस जेणेकरून ज्यावेळी आपण ते तळ्या टाकतो तेलामध्ये, त्या तेलामध्ये खसखस ती पडली नसली पाहिजे, अगदी त्याला चिटकून बसली पाहिजे. म्हणून आपण काय करायचं की खसखस दोन्ही बाजूने लावून लाटून घ्यायचं आहे. खसखस साधारण भाजून घ्यायची आणि मगच लावायची. खसखशीच्या ऐवजी तुम्ही तिळसुद्धा भाजून घेऊन लावला तरी पण चालेल, पण खसखशीमुळे टेस्ट खूप चांगली येते आणि दिसायलाही खूप चांगल्या दिसतात. त्यामुळे मी खसखस लावलेले आहे. आणि आता मी तेल गरम करा ठेवलेलं होतं, आता मी तेलामध्ये सोडून चांगलं असं तळून घेते. तळत असताना एक काळजी घ्यायची की मंद गॅसवरच तळायच्या, गॅस मोठा अजिबात ठेवायचा नाही, नाहीतर मोठा गॅस आपण जर ठेवलो तर मग करपू शकतात. त्यामुळे मंद गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि आपण मंद गॅस ठेवल्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाणार आहेत, नाहीतर मोठा गॅस ठेवला तर मग वरची आणि खालची बाजू तेवढी भाजली जाणार, म्हणजे करपली जाणार, आणि आतला भाग तसाच कच्चा राहणार. त्यामुळे तळत असताना आपण मंद गॅसवरच तळायचे आणि सोनेरी कलर आला की मग काढायच्या. खूप टेस्टी लागतात या कापण्या, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि त्यामध्ये बडीशेप घातलेली असल्यामुळे स्वाद खूप छान येतो. चला तर माझी एक बॅच तळून झालेली आहे, मी आता काढून घेते. कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. आणि याच पद्धतीने आपण सगळ्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. यामध्ये गुळ वापरताना मैत्रिणीनो सेंद्रिय गुळ वापरा, कारण सेंद्रिय गुळामुळे टेस्ट खूप चांगली येते. आपला जो साधा गुळ असतो त्याची एवढी टेस्ट चांगली येत नाही. जो काळा गुळ असा मिळतो बघा सेंद्रिय गुळ, तो वापरा. हे पहा आपल्या सगळ्या कापण्या तळून झालेल्या आहेत आणि कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. चला तर आता मी एक कापणी तुम्हाला मोडून दाखवते. हे पहा आतपर्यंत एकदम व्यवस्थित तळलेल्या आहेत आणि एक नंबर खुसखुशीत कापण्या आपल्या झालेल्या आहेत.